छत्रपती शिवाजी महाराज की। आता मी महाराजांवरचं जाणता राजा हे गाणं सादर करणार आहे। पण मी ज्यावेळेला ह्या गाण्याच्या लिरिक्सकडे, त्या शब्दांकडे बघतो तर मला असं वाटतं की जाणता राजा, आपण महाराजांना जाणता राजा म्हणतो कारण ज्यावेळेला तुम्ही राजाच्या ठिकाणी तिथे बसता त्यावेळेला त्यांनी जितक्या जाणतेपणी आपल्या रयतेचं रक्षण केलं आणि रयतेसाठी त्यांनी ज्या प्रकारे सिस्टीम बनवली, ती सिस्टीम बनवणारा प्रत्येक जण, प्रत्येक राज्यकर्ता तशा प्रकारे काम करत असेल तर अर्थात तो जाणता राजा असतो। त्यामुळे माझी खात्री आहे, मी ज्यावेळेला आता हे गाणं तुमच्यासमोर सादर करीन त्यावेळेला तुम्ही उघड्या डोळ्यांनी विचार करा की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांचा जय भवानी, जय शिवाजी, हर हर। आणि आता तुमच्या समोर मी पुढचं महाराजांचं अजून एक गीत गातोय। या गीताला भरपूर प्रेम मिळालं गेल्या वर्ष 2 वर्षामध्ये, त्यामुळे खास तुमच्यासाठी या ठिकाणी हे पेश करतोय।
राज नाव गाजली पाणीगत वारगात गाण आभाळा भरी शिवबाराचा डंका वाजली राजाल जिंकून या जगभरी शिवबाराचं नाव गाजली पाणीगत वारगात गाण आभाळा भरी शिवबाराचा डंका वाजली कडड वाज मराठीच गनिम भ्याहे मनी खातजी कणसा गडभी करत्या माझ आमच्या वारान ठासली राजाल जिंकून या जगभरी शिवबाराचं नाव गाजली हे माझ्या राजा रे हे माझ्या शिवबारे हे माझ्या राजा रे हे माझ्या शिवबारे कडड वाज मराठीच गनिम भ्याहे मनी खातोची कंसा गडभी करू द्या माझ आमच्या राज आल जिंकून या जगभरी शिवबाराच नाव गाजली देवा तुझा निवेद देवा तुझ्या चरणी वाहतो आमचं हे असुर देवा या सुसात देवा लढू सोमात भंडारा यो थाळी माखू उफान रगात हेच मागणे राज तुम्हाला जीव तुमच्या पायी वाहतची सुनसा मंदी तुमच्या संगती मर्दम्मा वळा लढतो जी राजाल जिंकून या जगभरी शिवबाराचं नाव गाजली हे माझ्या राजा रे हे माझ्या शिवबारे माझ्या राजा रे हे माझ्या शिवबारे माझ्या राजा व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जे शिवसैनिक उभे आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे की आपण मार्गक्रमण करून पुढे जायचंय. पुढे आपणाला बसण्याची व्यवस्था आहे. समोरच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण खाली बसा, खाली बसा, खाली बसा. अरे जोश आणि उत्साहाचा महापूर या ठिकाणी आलेला आहे. सर्व कार्यकर्त्यांनी जोरदार एकदा घोषणा द्या, शिवसेना एकनाथ शिंदे आगे बढ़ो. सगळ्या शिवसैनिकांना विनंती आहे की त्यांनी हॅलो उजव्या बाजूला जे शिवसैनिक उभे आहेत त्यांनी पुढे जायचं आहे आणि बसून घ्यायचं आहे. सगळ्या शिवसैनिकांना विनंती आहे.
की आपण स्थानापन्न व्हा. आता आपण अफजल खानाचा तो पोवाडा ऐकूया, ज्या पोवाड्याने बस पामराला नाव मिळवून दिलं. आणि ते वाघनख आता लवकरच नोव्हेंबरमध्ये आपल्या भारतात येत आहेत. तोच अफजल खानाचा पोवाडा आपण ऐकूया. भले भले हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाने ट्रॅक वाढवा ट्रॅक. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला बेगुमान नाही त्याला जाणे. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अन त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, अन करील काय कल्पना युक्तीची. हजी जी जी करील काय कल्पना. महाराजांना निरोप घेताना, महाराजांना निरोप घेताना, दंडवत घातला भवानीला, अन तसंच आई जिजाऊला, वखुतियो बंगाळ त्यो कसला, पाणी आलं आईच्या डोळ्याला, अन सरदार लागलं रडायला. हे सरदार तर रडतीलच, हे सरदार तर रडतीलच, बरहाती घोडा शिवना चाऱ्याला. हन गाई बघा लागल्या हंबराया, असला बेहुदा वखत आला, आला दुश्मनाच्या गोटामंदी, दुश्मनाच्या गोटामंदी चालला मराठ्याचा राजा. आहो राजा हो जिरादा जिरह जिरी, वर्गा मंडळी खानाच्या भेटीसाठी, कोणासाठी? अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार असा शामियाना उभारला होता. शामियाना अन भेटीसाठी छान उभारीला, अन नक्षीदार शामियान्याला, अनाशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला. शिवबाच्या संगती महाला, जीवा महाला नावाचा न्हावी भता, म्हणतात ना भता जीवा, म्हणून वाचला माझा शिवा. शिवबाच्या संगती महाला, आणि मग आमच्या राजाला पाहून तो खान म्हणतो कसा, आओ शिवाजी, हमारे गले तो लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोकून नजर गहरी. अरे नजर रोखून काय बघतोस खाना, आमचा राजा बी काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालती त्याची सावध भारी. हनमग खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला त्यो. खान दहाभिमान मान्याला, खान दहाभिमान, आणि कट्यारीचा वार त्याला केला. कट्यारी खरं खरं आवाज, खरं खरं आवाज झाला. चिलखत भट
इतक्यात महाराजाने पोटामध्ये बिचवा ढकलाला, पोटामध्ये बिचवा ढकलाला, वाघ नखाचा महाराज केला, टरकारा तड गेला खानाचा कोत बाहेर बाहेर. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडाले, पाप सारे गेले, अन पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, अन लाविली गुलामीची होवाट, लाविली अन मराठेशाहीचा मांडला थाट दिदी, मराठेशाहीचा मांडला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज की जय भवानी, जय भवानी, हर हर वंदे भारत माता की. या ठिकाणी समोरच्या पटांगणामध्ये बरीचशी माणसं उभी आहेत, शिवसैनिक उभे आहेत. माझी विनंती आहे की आपण ज्या ज्या ठिकाणी रिकाम्या खुर्च्या आहेत त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं आहे. लेफ्ट साईडला VIP मध्ये काही माणसं उभी आहेत, पोलिसांनी सहकार्य करा. त्या सेकंड लॉटमध्ये काही खुर्च्या शिल्लक आहेत, दिनेश शिंदे त्यांना बसून घ्या, त्यांना तिकडे. समोर बरीचशी मंडळी उभी आहेत, त्यांनी खुर्च्यांवर बसून घ्यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते श्रीमान एकनाथ शिंदे साहेबांचा. मंडळी, मागच्याच वर्षी धर्मवीर हा सिनेमा आला होता. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवनावरती, आणि त्यामध्ये आम्ही एक पोवाडा मज पामराला गाता आला, संगीतबद्ध करता आला. दिघे साहेबांच्या प्रती आम्हालाही कुठेतरी त्यांची स्तुती सुमन गाता आली, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. माझी एक दोनदा त्यांची गाठभेट झाली. बाबांवर अतिशय प्रेम करणारा असा आपल्या सगळ्यांचे असे लाडके धर्मवीर आनंद दिघे साहेब, त्यांच्या जीवनावर आम्ही पोवाडा केला होता. तोच पोवाडा मी ऐकवतो.
आणि आता यानंतर आपण ज्यांची वाट पाहतोय त्यांच्यावरचं एक गाणं जे तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतं, त्याशिवाय आता मेळावा पूर्ण होऊ शकत नाही, ते सादर करतोय. पण त्याला तुमचा रिस्पॉन्स पाहिजे, टाळ्या पाहिजे, शिट्ट्या पाहिजेत. तुमच्या टाळ्या आणि शिट्ट्यांमधनंच समजणार आहे की तुमचं बरं. आता अनाऊन्स केलं एक कडवं घेतो. ट्रॅक लिस्ट एक कडवं करून बंद करायचं. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवणी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, जागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवणी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवी नसात भगविला, अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा, माणसात देव शोधतो. आसवे कुसावयासतो, धावतो अखेस दिन रात. गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एकनाथ. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि पुढील, कारण थोड्याच वेळात त्यांचं आता आगमन होणार आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की शेवटचं गाणं मी आणि स्वप्नील सादर करत आहोत. वन्स मोरला वेळ नाही, साहेब स्वतः येत आहेत आणि त्यामुळे गाणी बंद करायची आहेत. शेवटचं गाणं शिवसेना गीत झालंच पाहिजे म्हणून ते गाणं अर्ध कापलेलं आहे. शिवसेना गीत आपल्यासमोर सादर करीत आहे. ट्रॅक प्लीज. एकनाथ शिंदे आगे बढो. वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. शिवसेना दसरा मेळावा, हिंदुत्वाचा मेळावा. या ठिकाणी शिवसेना नेते रामदासबाई कदम, गजानन कीर्तीकर आणि आनंदराव अडसूसाहेब आलेले, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि या जोशात आणि उत्साहात आजच्या दसरा मेळाव्याला सुरुवात होत आहे. आता आपल्यासमोर येत आहेत शिवसेना प्रवक्ते, सोलापूर जिल्ह्यातून ग्रामीण भागातून आलेल्या श्रीमती ज्योती वाघमारे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे या सर्वांच्या विचाराला मानाचा मुजरा करते. आणि आज या ठिकाणी मंचावरती उपस्थित असणारे सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून दिवसातील 18 तास काम करत
ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या गोरगरिबांना न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री पद खऱ्या अर्थानं भूषवलं ते आपणा सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या कार्याला आणि कर्तृत्वाला मानाचा मुजरा करत आज इथे तुम्हा सर्वांशी मी संवाद साधायला उभी आहे. सोलापूरच्या एका झोपडपट्टीमधून येणारी, जिच्या बापानं हॉटेलमधल्या टेबलावरती फडकं मारून स्वाभिमानाने जिंदगी काढली, जिच्या आईनं चादरीच्या कारखान्यात मोलमजुरी केली आणि आज सुद्धा पाऊस पडल्यानंतर गळणाऱ्या पत्र्यांच्या मधून पावसांच्या धारांचा अभिषेक होतो, अशा गोरगरिबाच्या एका मागासवर्गीय दलित समाजाच्या मुलीला शिवसेनेचा आवाज बनून या दसरा मेळाव्यामध्ये बोलायची संधी दिली, याबद्दल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी मनापासून आभार मानते. आयुष्यभर बाबासाहेबांच्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये काम केलं. माझ्या रक्ताच्या थेंबात थेंबात बाबासाहेबांचा विचार आहे, पण माझ्या काळजाच्या सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे, हे मी या ठिकाणी स्वाभिमानानं सांगते. अरे एक दसरा मेळावा तिकडे आहे आणि एक दसरा मेळावा इकडे आहे. आज तिकडे जमलेले आहेत खुर्चीसाठी झालेले लाचार, आज तिकडे जमलेत खुर्चीसाठी झालेले लाचार, आणि आज इथे जमलाय बाळासाहेबांचा हिंदुत्ववादी विचार. आज तिकडे जमलेले आहेत सत्तेसाठी इमान विकलेले कावळे, आज तिकडे जमलेले आहेत सत्तेसाठी इमान विकलेले कावळे, आणि आज इथे जमलेले आहेत छत्रपती शिवरायांचे मावळे. काहीतरी एक टीझर आला आणि त्या टीझरने काहीतरी सांगितलं की मर्दांनी इकडे या, म्हणे मर्दांचं एकच ठिकाण. आज 57 वर्षांची परंपरा असणाऱ्या या दसरा मेळाव्याच्या पावन विचार मंचावरून मी सवाल उपस्थित करतेय की मर्द कुणाला म्हणायचं? अरे आजारपणाच्या बुरख्यात लपून कोविड मध्ये फेसबुक लाईव्ह वरून सरकार चालवणारा मर्द नसतो, तर दोनदा कोविड होऊन सुद्धा पीपी किट घालून लोकांच्या सेवेसाठी झटणारा खरा मर्द असतो. अरे 2.5 वर्षामध्ये फक्त 2.5 तास मंत्रालयामध्ये जाणारा हा मर्द नसतो, तर रात्रीच्या 2:30 3 वाजेपर्यंत जनतेच्या सेवेसाठी काम करणारा हा खरा मर्द असतो. अरे आजारपणाच्या रश्मी पदराच्या आड लपणारा मर्द नसतो, आजारपणाच्या रश्मी पदराच्या आड लपणारा मर्द नसतो. हाताचं सलाईन काढल्यानंतर सुद्धा थरथरत्या हातानं पहिली सही मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या अर्जावर थरथरत्या हातानं करणारा खरा मर्द असतो. अरे बाप चोरला म्हणणाऱ्यांनो, तुम्हाला माझा सवाल आहे. अख्खी मुंबई पुराच्या पाण्यात बुडाल्यानंतर आपल्या बापाला, या महाराष्ट्राच्या बापाला पुराच्या पाण्यात सोडून पाळणारा मर्द नसतो रे, तर बाळासाहेबांच्या हिंदुत्वासाठी छाताडावरती लाठ्या काठ्या सोसणारा, केसेस अंगावर घेणारा खरा मर्द असतो. पूर आला, पाऊस पडला, भूकंप झाला, दरड कोसळली, तर व्हॅनिटी व्हॅन घेऊन जाणारा मर्द नसतो. या महाराष्ट्रानं मतांसाठी पावसात भिजणारे अनेक बघितले, पण लोकांच्या मदतीसाठी इर्षाळवाडीचा गड हा कोसळत्या पावसामध्ये चढून जाणारा खरा मर्द असतो. अरे औरंगजेबाच्या कबरीवरती नतमस्तक होणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेसाठी मुजरा करणारा मर्द नसतो. अफजल खानाच्या समाधीवरचं अतिक्रमण उद्ध्वस्त करणारा, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर हे नामकरण करून हिंदू हृदय सम्राटांचं स्वप्न साकार करणारा हा खरा मर्द असतो. आणि आज त्याच सन्माननीय नामदार एकनाथभाई शिंदेंना साथ देण्यासाठी हे सगळेजण इथे जमलेले आहेत. महिलांना सन्मान देणारं बाळासाहेब ठाकरेंची महिला आघाडी, ज्यांनी महिलांना रणरागिणी बनवलं,
महिलांना सन्मान देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेंनी महिलांना नेतेपदावर बसवलं आणि आमच्या आदरणीय भावनाताई गवळी असतील, आमच्या आदरणीय डॉक्टर नीलमताई गोरे असतील किंवा आमच्या आदरणीय मीनाताई कांबळे यांना शिवसेनेच्या इतिहासात पहिल्यांदा महिलांना नेतेपद दिलं आणि पहिल्यांदा महिला सचिव बनण्याचा मान आमदार डॉक्टर मनीषाताई कायंदेंना दिला. आज इकडे लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून लेकीला, सावित्रीच्या जिजाऊच्या लेकीला लखपती बनवण्यासाठी लेक लाडकी योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केली. आणि आज तिकडच्या मंचावरती काय चाललंय? तिकडच्या मंचावरती कोण उभी आहे? कोण कुठली? ती अक्काबाई. दसरा आई भवानीचा उत्सव, दसरा महिषासूर मर्दिनीचा उत्सव. आणि आज या दसरा मेळाव्याच्या पावन स्टेजवरून मला उद्धव ठाकरेंना सवाल करायचा आहे. अरे हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर जर तुमचं राजकारण होत असेल तर या महाराष्ट्राच्या बापाला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना थेरडा म्हणणारी सुषमा अक्का तुमच्या शिवसेनेचा चेहरा कशी काय होऊ शकते? अरे काय म्हणते ती बाई? अचकट विचकट हावभाव करून काय म्हणते की बायका चप्पल घालत नाहीत, बायका जीवाला काही खात नाहीत. मी विचारलं तर म्हणतात कशा? आई बसली. आईच बसते का? बाप बसत नाही का कधी? मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत असणारी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या बद्दल अचकट विचकट हावभाव करून बोलणारी ही बाई, शिवसेना प्रमुखांना थेरडा म्हणणारी ही बाई, जर उद्धव ठाकरे ती जर तुमच्या शिवसेनेचा चेहरा असेल तर तू तुमच्या जिंदगानीवरती. जर तुम्ही अशा बाईच्या पदरात राजकारण चालवत असाल, अरे कोण कुठला शर्जील उस्मानी पुण्यामध्ये येतो हिंदू धर्माला बोलतो, तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही. अरे कोण कुठला ओवेसी महाराष्ट्रात येतो औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन फुलं उधळतो, औरंगजेबाला बाप म्हणतो, तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही. आणि त्याच वेळेला हिंदुत्व विरोध करणाऱ्या या लोकांना जर तुम्ही शिवसेनेत सन्मानाचं स्थान देत असाल आणि जर सिल्वर ओकची गुलामगिरी करून, सोनिया गांधींची गुलामगिरी करून जर राजकारण चालवत असाल तर उद्धव ठाकरे, माझा तुम्हाला सल्ला आहे, ठाकरे आडनाव लावायचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही इथून पुढे वाकरे आडनाव लावा, कारण ह्या लोकांच्या पुढे वाकण्यामध्ये तुमची जिंदगी गेलेली आहे. कोण कुठला संजय राऊत, तो काय म्हणतो डुप्लिकेट माल. अरे बाबा, पहिल्यांदा तू स्वतःच इमान तपासून बघ. ह्या संजय राऊतला तर वेड्यांच्या इस्पितळामध्ये नेऊन शॉक ट्रीटमेंट देण्याची गरज आहे, कारण कुंकू धन्याचं आणि मंगळसूत्र गण्याचं असा संजय राऊताचा कारभार आहे. भाकरी मातोश्रीची पण चाकरी शरद पवाराची असं करणाऱ्या या संजय राऊतांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. ओसाड नगरीचा युवराज आदित्य ठाकरेंनी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना आव्हान दिलं. अरे बाबा, तुझी नाईट लाईफ मौज मस्तीची, नाईट लाईफ आणणारा तू. मला सांगा, अरे पेंग्विन आणणारा मर्द नसतो रे, तर अफजल खानाचा कोथळा काढणारी शिवरायांची वागणखा आणणारा खरा मर्द असतो. आणि ते धाडस एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवलं. आदित्य ठाकरेंनी किती ही आव्हानं दिली आणि त्याच वेळेला सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. काही दिवसांपूर्वी शाहरुख खानचा सिनेमा आला होता, ज्यामध्ये शाहरुख खान म्हणतो की बेटे को हात लगाने से पहले बाप से बात कर. पण आमच्या इथे बाप से बेटा सवाई आहे. खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन उत्तर दिलं आणि सांगितलं कि मेरे बाप से बात करने से पहले बेटे से तो बात कर. आणि म्हणूनच आज या ठिकाणी मला सांगायचं की जे लोक आम्हाला मिंधे म्हणतात, अरे 2.5 वर्ष घरात बसून तुमचे कोणते धंदे चालले होते? आम्ही मिंधे नाही आहोत, पण तुम्ही गंदे आहात. 1.25 वर्षामध्ये बघा, 2.5 वर्षात 2.5 कोटीचा मुख्यमंत्री सहायता निधी दिला, पण आज 1.25 वर्षामध्ये 125 कोटींचा मुख्यमंत्री सहायता निधी दिला गेला. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून चांद्यापासून बांद्यापर्यंत लोकांच्या पर्यंत लाभ पोहोचतायत. आणि अशा अनेक योजना की ज्यामध्ये महिलांना एसटी मध्ये 50% तिकिटामध्ये माफी दिली गेली.
75 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या लोकांना पूर्ण तिकिटांची माफी करण्यात आली. या अशा अनेक योजनांच्या माध्यमातून रात्री 2:30-3 वाजेपर्यंत काम करत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे गोरगरिबांची सेवा करतायत आणि त्यासाठी आपल्याला त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याची गरज आहे. कोल्हापूरच्या शासन आपल्या दारीमध्ये 22 महिन्याचं लेकरू घेऊन एक मुस्लिम भगिनी येते आणि म्हणते की साहेब तुम्ही नसतात तर माझं लेकरू जगलं नसतं. मुख्यमंत्री साहब की दुआ है इसलिए बेटी का नाम दुआ रखा है असं ती मुस्लिम भगिनी म्हणते. आज एखाद्या ठिकाणी एखाद्या शिवसैनिकावरती संकट येतं त्यावेळेला साहेब उभे राहतात. आज मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की ही मूठ मी वळली आहे. या महाराष्ट्रातल्या एका सर्वसामान्य घरातल्या गोरगरीब मुलीनं ही मूठ वळली आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये 350-400 वर्षापूर्वी जिजाऊंनी मूठ वळली आणि सांगितलं की माझ्या पोटी जन्म घेणारा मुलगा हा छत्रपती बनेल. हीच मूठ छत्रपती शिवरायांनी वळली आणि भवानी तलवार पेलली. हीच मूठ सावित्रीमाईंनी वळली आणि स्त्रियांचं शिक्षण सुरू केलं. हीच मूठ हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी वळली आणि गर्व से कहो हम हिंदू है म्हणत गर्जना दिली. हीच मूठ धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी वळली आणि हिंदुत्वाचा जागर सुरू केला. आणि आज आपल्याला सगळ्यांना तेच सांगायचंय की हीच मूठ आपल्याला वळायची आहे की ही बगावत की बघा तलवे चाटने के लिए तो सिर्फ जीभ काफी होती है लेकिन बगावत करने के लिए कलेजा चाहिए और इतिहास बगावत करने वालों का लिखा जाता है तलवे चाटने वालों का नहीं. आणि ही जिद्द ही बगावत ही हिंदुत्वाच्यासाठी होती. म्हणून आज तुम्हाला सगळ्यांना आवाहन करायचंय की छत्रपती शिवरायांचा विचार पुढे नेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कार्य करतायत. आपल्या हाताच्या दोन्ही मुठी उंचावूयात आणि सांगूयात की आम्ही एकनाथजी शिंदे साहेबांच्या सोबत आहोत. आम्ही सर्वसामान्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या सोबत आहोत आणि घोषणा देऊयात हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे यांचा, एकनाथजी शिंदे साहब आप आगे बढ़ो, एकनाथजी शिंदे साहब आप आगे बढ़ो. एवढंच बोलते आणि नक्कीच सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या नेतृत्वातून या महाराष्ट्राला नवी दिशा मिळेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. शिवसेना. माननीय शिवसेना नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांना विनंती करतो की आपण श्रोत्यांना मार्गदर्शन करावे. हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले सावित्रीताई फुले, आद्य कवी महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई आजच्या या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं आपल्यासमोर विचार मांडण्यासाठी उपस्थित आहे. व्यासपीठावर बसलेले शिवसेनेचे सगळे नेते, सगळे सन्माननीय मंत्री महोदय, सन्माननीय खासदार, सन्माननीय उपनेते, आमदार, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, जिस दिन लोकसभा बासुंती चोला पहन कर आएगी, गली गली मेरे भारत की वृंदावन कहलाएगी, कहो धरती कहो गगन वही गीत दोहराया है, कहो गर्व से हम हिंदू है, हिंदुस्तान हमारा है. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी
या ठिकाणी या सरकारच्या बाबतीमध्ये आणि मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमधला विषय आपल्यासमोर मांडला. जवळपास 37-38 वर्षापासून दसरा कसा गावामध्ये होतोय आम्ही पाहिलेला नाही. सुलभ शौचालयामध्ये आंघोळ करायची, मराठी माणसाकडे वडापाव खायचा आणि संध्याकाळी 4 वाजता नवे कपडे घालून शिवतीर्थावर जागा सांभाळायची, असे आम्ही कार्यकर्ते. आणि आज बरेच लोक आम्हाला गद्दार म्हणतायत, बेईमान होतायत. बेईमान तो होते हैं जो बेईमानी से डरते हैं. आज या लोकांनी जी बेईमानी केली म्हणून आम्हाला गद्दारीचा शिक्का मारला जातोय. पण माननीय उद्धव ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे, ज्या अजित पवार साहेबांनी आमच्यामध्ये येऊन लव्ह मॅरेज केलं, त्यांच्या बाबतीत आपलं काय मत आहे? जागल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काठी पेटत नाही. बाळासाहेबांची आठवण घेतल्याशिवाय आमच्यासारखा शिवसैनिकांचा दिवस जात नाही. मुख्यमंत्री म्हणे काहीच काम करत नाही. कोण बोलतं आपल्याला माहित आहे. 1 रुपयामध्ये पीक विमा मिळाला, त्यात मधला मी एक शेतकरी आहे. मिळाला की नाही? 3,312 कोटी रुपयाची तरतूद सरकारने केली. 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांचा विमा काढला. तरी ते संजय राऊत नावाचं मशीन ते म्हणतं की सरकार काही करत नाही. नमो शेतकरी योजना केंद्राप्रमाणे राज्यानं काढली. 6,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा, असे 1,15,00,000 शेतकऱ्याच्या कुटुंबांना त्याचा लाभ मिळणार आहे. तरी म्हणतात की एकनाथ शिंदे साहेब शेतकऱ्यांकरता काहीच करत नाही. महात्मा फुले ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना जवळपास 5108 कोटी रुपयाची ही योजना राबवली गेली. शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे गेले, तरी म्हणतात की एकनाथराव शिंदे सरकार काहीच करत नाही. नुकसानग्रस्त कांद्यांच्या शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल दिले गेले, तरी म्हणतात हे सरकार काहीच करत नाही. सतत पाऊस ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आली. एनडीआरएफचे जे नॉर्म्स आहेत ते बदलवून देण्यात आले. 2 वरून एनडीआरएफचे नॉर्म्स 3 वर केले. 2 एकरची जी मर्यादा होती ती 3 एकरची केली. 100 रुपयाचा शिदा केला संजय राऊत. तेरा क्या होगा रे. 100 रुपयाचा शिदा केला. दसऱ्याला शेतकऱ्याच्या घरात, गरीबाच्या घरात, मजुराच्या घरात दिला. आता दिवाळीला दिला जाणार आहे, तरी म्हणतात की शिंदे सरकार काहीच करत नाही. आपला दवाखाना जिथे गरीब राहतो, जिथे शेतकरी राहतो, त्या शेतकऱ्याला दवाखान्यावंचित प्राथमिक इलाज व्हावा याच्याकरता जवळपास 1000 दवाखाने सुरू केलेत, तरी म्हणतात की शिंदे सरकार काहीच करत नाही. मुख्यमंत्री सहायता निधीमधून
मागच्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये फक्त 2.5 कोटी रुपये दिले गेले. या सरकारने मुख्यमंत्री सहाय्यतामध्ये 125 कोटी रुपये दिले तरी म्हणतात शिंदे सरकार काहीच करत नाही. अंगणवाडी सेविका आशा वर्कर करता मानधन वाढवण्याची तरतूद केली तरी म्हणतात या सरकारनं काहीच केलं नाही. संजय गांधी निराधाराचे 1000चे 1500 रुपये केले तरी म्हणतात एकनाथ शिंदे सरकारने काहीच केलं नाही. पाणी पुरवठा योजनामध्ये जल जीवन मिशनच्या अंतर्गत मध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या संयुक्त विद्यमानाने 35,000 गावांमध्ये पाण्याच्या योजना सुरू केल्या तरी म्हणतात की शिंदे सरकारने काहीच केलं नाही. हर घर जल से नल, नल से जल ही योजना सुरू केली. माझ्या माय बहिणीले एसटी मध्ये 50% सूट दिली. म्हातारा माणसाला 100% फुकट केलं. ज्या पंढरपूरमध्ये 7-8 लाख लोक ट्रॅव्हलिंग करून दर्शन घ्यायचे तिथे 25 लाख लोकांनी दर्शन घेतलं तरी म्हणतात की शिंदे सरकारने काहीच केलं नाही. बाप ने नहीं देखी गोधड़ी और सपने में आ गई खाट. मला तरी असं वाटतं की मी बऱ्याच योजना सरकारच्या शिंदे सरकारच्या सांगू शकतो, पण या मंत्रिमंडळातला सदस्य म्हणून, खेड्यातला एक मंत्री म्हणून ज्या निर्णय सरकारने घेतले ते निर्णय थोडक्यामध्ये मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला आहे. तारों में अकेला चांद जगमगाता है, मुश्किलों में इंसान डगमगाता है. कांटों से न घबराना मेरे दोस्त, क्योंकि कांटों में ही अकेला गुलाब मुस्कुराता है. त्यामुळे यांनी आपल्यावर किती आरोप केले तरी तुमचं तोंड हे माईक झालं पाहिजे, भोंगा झालं पाहिजे. सरकारने काय काम केली आहे हे जनतेपर्यंत तुम्ही सांगितले पाहिजे. आणि मला तरी असं वाटतं सगळ्यात जास्त महाराष्ट्राचा दौरा करणारा मुख्यमंत्री या देशामध्ये कोणी असेल तर त्याचं नाव आहे सन्माननीय एकनाथराव संभाजीराव शिंदे. योगायोग आहे गुलाबरावनं बोलावं न शिंदे साहेबांना यावं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंदीगे साहेबांचा, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री अनाथांचा नाथ लोकनाथ श्रीमान एकनाथ शिंदे साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. अरे हमसे जो टकराएगा हे सगळे महाराष्ट्रामधले जर दौरे चेक केले, माझा जळगाव जिल्ह्याचं सांगतो मी, माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये 13 महिन्यामध्ये 9 वेळेस येणारा पहिला मुख्यमंत्री आहे, पहिला मुख्यमंत्री.
घरामध्ये बसून काहीच होत नाही, मैदानामध्ये उतरावं लागतं। तड़प होनी चाहिए कामयाबी के लिए, सोच तो कोई हर लेता है, इतिहास टकराने वालों का लिखा जाता है, तलवे चाटने वाले संजय राउत का नहीं लिखा जाता। त्यामुळे इतिहास लिहिणारे हे लोक आहेत। या 50 लोकांनी या देशामध्ये इतिहास लिहिलाय। जो भगवा झेंडा वंदनीय शिवसेना प्रमुखांनी या मुंबईमध्ये रोवला, ज्या बाळासाहेबांनी डरकाळी फोडली म्हणजे मुंबई बंद, ज्या बाळासाहेबांनी आवाज दिला म्हणजे महाराष्ट्र बंद, त्या बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत। अभिमान धरू, बलिदान करू, शिवरायांचा भगवा इंच इंच चढवू, अन्याय घडो शेजारी की दुनियेच्या बाजारी, धावून तेथे जाऊ, स्वतंत्र मंत्र हा गाऊ, शिवरायांचा भगवा ध्वज इंच इंच चढवू। माननीय मुख्यमंत्री महोदय आले आहे, मी फक्त त्यांच्या समोर 2 शब्द मांडण्याचा प्रयत्न केलाय, वेळ भरपूर झालेली आहे। आपण सगळेजण लांबून आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो। आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य दो, बलदंड शक्ती दो, जो जो आपल्याला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो। जय हिंद, जय महाराष्ट्र। आपण ज्यांची वाट पाहत होतात ते आपले मुख्य नेते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत। तमाम शिवसैनिकांतर्फे आम्ही त्यांचं स्वागत करतो। मी मुख्य नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती करतो की शिवप्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करावा। सोबत सर्व शिवसेना नेते, खासदार, आमदार, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की। हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्याची विनंती मी शिवसेना नेते गजानन कीर्तीकर साहेब यांना करतो। सरसेनापती हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करण्याची विनंती मी शिवसेना नेते आनंदराव अडसूळ साहेब यांना करतो। हिंदू धर्मरक्षक धर्मवीर श्रीमान आनंद दिघे साहेबांचा, अन्यायाच्या विरोधात लढतो तोच खरा शिवसैनिक ठरतो। तुम्ही आम्ही सगळे लढलो आणि इतिहासाचे जिवंत साक्षीदार ठरलो। या ठिकाणी आपण पाहताय मंचाच्या मध्यभागी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ठाण्याच्या ऐतिहासिक सभेमध्ये शेवटचं भाषण केलं आणि त्यावेळची साक्षीदार असलेली आपलं ते आसन आहे, त्या आसनाचं पूजन करण्याची विनंती माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि सर्व नेते यांना विनंती करतो की आपण त्या आसनाला पुष्प अर्पण करावं। हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जेव्हा गुंडाळून ठेवण्यात आले तेव्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपाने शिवसेनेचा एक ढाण्या वाघ खवळून उठला आणि ठणकावून सांगितले की आता गाव पण आमचे आणि नाव पण आमचे। शिवसैनिक आहे मी, अंगार आहे मी, तळपती तलवार आहे मी, असं शिंदे साहेबांच्या बाबतीत या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा सत्कार, मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर साहेब, स्थानिक विभाग प्रमुख यशवंत जाधव आणि दिलीप नाईक आणि स्थानिक शिवसेना पदाधिकारी यांना विनंती करतो की आपण मुख्य नेते आणि
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं स्वागत करावं. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते, अनाथांचा नाथ, लोकनाथ श्रीमान एकनाथ शिंदे तुळजाभवानीवरून साहेबांचा आमदार ज्ञानराज चौगुले यांनी एक ज्योत या ठिकाणी आणलेली आहे दसरा मेळाव्याच्या निमित्त, आणि कवड्याची माळ ते सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांना देत आहेत. या ठिकाणी उपस्थित सर्व आमदार, खासदार आणि जमलेला सर्व लाखोंच्या संख्येने असणाऱ्या शिवसैनिकांसाठी सलाम सलाम सलाम. तुम्हा सर्वांना सलाम. शिंदे साहेबांच्या पाठीशी उभे राहणाऱ्या 50 आमदार, 13 खासदार, असंख्य नगरसेवक आणि प्रत्येक कार्यकर्त्याला सलाम. स्वाभिमानी होते ते सोबत आले आणि गुलाम होते ते तिकडे शिल्लक राहिले. या ठिकाणी शिवसेना नेते माननीय रामदास कदम साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे आवाज कुणाचा? गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, सिंहासनाधिष्ठित जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. आवाज कुणाचा? शिवसेना. मराठी माणसाच्या न्यायासाठी झगडणाऱ्या शिवसेनेचा. मराठी माणसाच्या न्यायासाठी झगडणाऱ्या शिवसेनेचा. व्यासपीठावरती बसलेले आपल्या सगळ्यांचे लाडके गायतले ताईत, नवे महाराष्ट्रातल्या गायतले ताईत, जे कधी जेवतात, कधी झोपतात, किती तास झोपतात हे आम्हालाही कळत नाही, असे दिवसरात्र काम करणारा महाराष्ट्रातला पहिले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावर बसलेले सगळे नेते, सगळे आमदार, सगळे खासदार, सगळे मंत्री महोदय, सगळे उपनेते, बंधू भगिनी आणि मातांनो, मला माहिती आहे संध्याकाळी 5 वाजल्यापासून आपण सगळे बसलेले आहात. मी देखील आपला अधिक वेळ घेणार नाही. मगाशी सोलापूरच्या कोणतरी ताई इथं बोलल्या, त्यांचं नाव काय, वाघमारे ताई. मी पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीनं वाघमारे ताईंचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. उत्कृष्ट बोलल्या, चांगलं बोलल्या, छान बोलल्या आणि विशेषतः माझ्या मनातल्या बोलल्या. समाधान वाटलं मला. होय बांधवानो, एक नेता, एक आवाज, एक मैदान, एक विचार, अशा पद्धतीनं जवळजवळ 48 वर्ष शिवाजी पार्कवरती शिवसेना प्रमुखांनी सभा घेतल्या. चातक पक्षी जसा पावसाची वाट पाहतो तसं शिवसेना प्रमुखांचे हिंदुत्वाचे विचार ऐकण्यासाठी
संबंध महाराष्ट्र शिवाजी पार्कवरती येत होता. बांधवांनो, त्या सभेमध्ये शिवसेना प्रमुख राम मंदिरच्या बाबतीमध्ये बोलत होते, काश्मीरच्या बाबतीमध्ये बोलत होते. अरे नवे पाकिस्तान हा देशाच्या पंतप्रधानांना भीत नव्हता, घाबरत नव्हता. पाकिस्तान राज्याच्या मुख्यमंत्र्यांना घाबरत नव्हता. पाकिस्तान घाबरत होता तो फक्त शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना घाबरत होता. बांधवानो, होय बांधवानो, आज काय त्या शिवाजी पार्कवरती उद्धव ठाकरे भाषण करत असतील, मी सांगतो ते फक्त मोदीजी आणि शहाजींच्या वरती बोलत असतील, टीका करीत असतील. अरे तुम्ही शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र स्वतःला समजता ना, मग शिवसेना प्रमुखांचे स्वप्न साकार कोणी केले? हेच उद्धवजी म्हणायचे, यही राम मंदिर बनाएंगे, तारीख नाही बताएंगे. आता राम मंदिर पण झालं, उद्घाटनाची तारीख पण जाहीर करून टाकली. आणि विशेषतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आदरणीय मोदी साहेबांनी पूर्ण केलं आणि राम मंदिर उभं केलं. बाबांनो, साहेबांना दोन हातांनी मोदीजींना शहाजींना आशीर्वाद देत असतील, पण त्यांचा कुपुत्र हा सुपुत्र म्हणण्याच्या योग्यताचा नाही. अरे काश्मीरचं काय? आपण मला सांगा, पंतप्रधान मोदी साहेब नसते, शहासाहेब नसते तर 370 कलम हटवण्याची हिंमत कुठल्याही पंतप्रधानामध्ये आतापर्यंत होती काय? नव्हती. पहिले पंतप्रधान की त्या काश्मीरमध्ये या देशाचा तिरंगा डौलानं फडकवला, त्या शहाजींना आणि पंतप्रधानांना सल्यूट करण्यासाठी मी इथं आलो आहे. होय बांधवांनो, शिवसेना प्रमुखांच्या आत्म्याला शांती लागली असेल, समाधान वाटलं असेल. पाकिस्तानला चोख उत्तर देण्याचं काम तर केलंच, पण चंद्रावरची मोहीम देखील यशस्वी केली मोदी साहेबांनी, या देशाच्या पंतप्रधानांनी. या देशाला मोठं केलं, जगात मोठं केलं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत उद्धव ठाकरे फक्त मोदीजी आणि शहाजी यांच्यावर टीका करीत बसतात. आणि एकनाथजी शिंदे, मगाशी ती आई चांगली बोलली, मला समाधान वाटलं. हा संजय राऊतांनी आजकाल त्यांची मी स्टेटमेंट पाहिली. अरे मराठा समाजाच्या बाबतीमध्ये संजय राऊत तुम्ही कसं बोलू शकता? सामन्यामध्ये मराठ्यांच्या बायकांचे मुके घेताना तुम्ही ते व्यंगचित्र काढलं होतं. हा महाराष्ट्र मराठा विसरला नाही, त्याचा जाब तुम्हाला निवडणुकीमध्ये विचारल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कसे विचारू शकता? मी बघाशी एक स्टेटमेंट दिली, ती फक्त कोकणातली परिस्थिती काय त्याच्यावरती दिली. पण जरांगे पाटील, तुमच्या विरोधामध्ये रामदास कदम नाही, मी पण जातीवंत मराठा आहे आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही देखील माझी भूमिका आहे. ही देखील माझी भूमिका आहे. कुठेही कमी नाही. मी अनेक वेळेला प्रयत्न केलेत, अनेक वेळेला प्रयत्न केले, पण हे गोष्ट माझी जरांगे पाटील तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आमचा कावळे गेला आमच्यातून. आमच्या या मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी याच्यापुढे कोणाची आहुती जाता कामा नये, कुणाची आहुती जाता कामा नये. सगळ्या मराठा समाज एकत्र झाला पाहिजे, त्यामध्ये कुठं दुमत नाही. पण जरांगे पाटील, तुम्ही तज्ज्ञांचं थोडंसं आणखी मत घ्या आणि जे आरक्षण आपल्याला मिळेल ते टिकेल कसं, या बाबतीत देखील आपला प्रयत्न असला पाहिजे, अशी माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. मी तुमच्या सोबत आहे, तुमच्या सोबत आहे. तुम्ही सरकारच्या छाताडावर बसा, आमच्या छाताडावर बसा, आम्ही पण मराठी आहोत, कुठेही कमी पडणार नाही त्यासाठी. पण भावनात्मक दृष्ट्या फक्त जाऊ नका, अशी माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. मी तुमच्या सोबत. पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण मिळालं तर जरांगे पाटील तुम्हाला पहिल्यांदा हात घालणारा रामदास कदम असेल, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी. गैरसमज करून घेऊ नका. कोकणातली परिस्थिती थोडीशी वेगळी परिस्थिती आहे म्हणून मी त्यावेळेला मी बोललो, त्याचा अर्थ असा होत नाही की मी आरक्षणाला विरोध केला आहे. आणि माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन, एकनाथ शिंदे साहेबांना माझी विनंती आहे की साहेब, महाराष्ट्राचा सर्वे झाला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठा किती आहे त्याचा सर्वे झाला पाहिजे. संबंध मराठवाड्यामध्ये 20,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या,
त्यातल्या 18,000 आत्महत्या माझ्या मराठा समाजाने केलाय आणि म्हणून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका आम्ही घेतली तर चुकीची भूमिका घेतली अशी मला वाटत नाही. त्या अनुषंगानं आपल्याकडनं आमच्या अपेक्षा आहेत. बांधवांनो, भगिनीनो, शिंदे साहेब ज्या पद्धतीने निर्णय घेत आहेत ते पाहिल्यानंतर आम्हाला देखील आश्चर्य होते. माझी भूमिका फक्त एवढी होती, उद्या ओबीसीतून घ्या, ओबीसी रस्त्यावर उतरतील, मराठी उतरतील, धनगर समाज उतरेल, जंगम समाज उतरेल, मुस्लिम समाज उतरेल. या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची देखील आपण सगळ्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे असंही मला वाटतंय. आणि म्हणून अजून खोतकर साहेब, मी देखील तुमच्या खांद्याला खांदा लावून भगवा झेंडा खांद्यावर घेऊन मराठा आरक्षणासाठी लढण्याची माझी देखील तयारी आहे. पण ते टिकलं पाहिजे. होय बांधवानो, या महाराष्ट्रामध्ये हे संबंध, ही भगवी लाट आपण पाहिली तर उद्धव साहेब तुम्हाला थोडंसं कळलं पाहिजे. हो, शिवसेना कुठं आहे? शिवसेना प्रमुखांची बेईमानी केली कोणी? शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला कोणी? होय उद्धवजी, गद्दार तुम्ही आहात, बेईमान तुम्ही आहात. शिवसेना प्रमुखांच्या विचाराचे पाठीची खंजीर खुपसण्याचं काम हे तुम्ही केलंय. आणि म्हणून गद्दार आणि बेईमान कोण असाल तर आपण आहात. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल की आपल्या वडिलांच्या, आपल्या बापाच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेसची जाऊन मुख्यमंत्री होणारा हा नालायक पहिला मुख्यमंत्री होता. हे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये लिहिल्याशिवाय राहणार नाही. माझा विश्वास आहे. होय बांधवांना, माझा विश्वास आहे. थोडीशी जनाची नाही, मनाची आपल्याला हवी, थोडीशी हवी. आणि कुणाला पण गद्दार बोलताय, कसले खोके. हो म्हणतायत ना, सौ चुवा खाके बिल्ली हात चली, तशी आपली अवस्था आहे. खोके आतापर्यंत कुणी खाल्ले याचं आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे ना. इतरांना कशाला बदनाम करताय? आणि म्हणून शिंदे साहेब, आम्ही आपल्यासोबत आहोत. आम्ही सगळेजण आपल्यासोबत आहोत. तुम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. आणि पुन्हा या महाराष्ट्रावरती, महाराष्ट्र विधानसभेवरती हा शिवसेनेचा भगवा झेंडा, आई तुळजाभवानीचा भगवा झेंडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा, अरे मावळ्यांचा भगवा झेंडा, शिवसैनिकांचा भगवा झेंडा डौलानं फडकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामदासबाईंनी दाखवून दिलंय, शिवसैनिक आहे मी, अंगार आहे मी, तळपती तलवार आहे मी. आपण वाट पाहताय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाची. मी एकच सांगेल, अहंकारी आज भटकत आहेत सोनिया पवार आणि समाजवाद्यांच्या दारात. शिंदे साहेब मात्र हे आमच्या महाराष्ट्राच्या आणि शिवसैनिकांच्या मनामनात. शिंदे साहेबांसाठी एकच सांगेल, सर्व शिवसैनिकांच्या वतीने, मनसुद्ध तुझी गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, मनसुद्ध तुझी गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट, मानाचे मानबिंदू, हिंदू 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 अस्मितेचे शिरोमणी, महानेता, लोकनेता, हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंदगे साहेबांचा, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र, महाराष्ट्राचा डहाण्यावाग, महाराष्ट्राचे भाग्य विधाते, शिवसेना नेते श्रीमान एकनाथ शिंदे साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की शान डॉक्टर जय श्रीकांत शिंदे भवानी. साहेबांचा, जय शिवाजी. भारत माता की वंदे. जमलेल्या
माझ्या शिवसैनिक बांधव भगिनी आणि मातांनो, मी आपल्या सगळ्यांना मनापासून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. व्यासपीठावरील माझे सर्व सहकारी नेते, रामदासबाई असतील, गजानन कीर्तिकर असतील, अडसूळ असतील, नीलमताई असतील, गुलाबराव, बाकी सर्व शिवसेनेचे नेते, उपनेते, खासदार, आमदार, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पदाधिकारी यांना देखील मी मनापासून दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. आणि आजच्या या सभेची जी काही तमाम महाराष्ट्रातून आलेल्या शिवसैनिकांची भगवी लाट इथे पाहायला मिळते आहे. भगवी लाट. माझ्या मीडियाच्या मित्रांना विनंती आहे की हे चित्र आपण आपल्या वाहिन्यांच्या माध्यमातून दाखवा, लोकांना कळू द्या, समोरच्यांना शिवसेना कुठं आहे, बाळासाहेबांची शिवसेना कुठं आहे, एवढी आपल्याला विनंती करतो. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना देखील मी वंदन करतो. आजचा हा मेळावा आझाद शिवसेनेचा, आझाद मेळावा आझाद मैदानावर होतोय. हे आझाद मैदानाला देखील एक इतिहास आहे, स्वातंत्र्यपूर्व काळातला इतिहास आहे, स्वातंत्र्याचा इतिहास आहे. आणि अशा या आझाद मैदानावर हा शिवसेनेचा दसरा मेळावा आज होतोय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कालपासून गाड्या टीव्हीवर दाखवत होत्या, इकडे दसरा मेळाव्याला निघताना. आणि मला वाटतं पहाटेपासून लोक आले. इथं समोर आपले मंत्री अब्दुल सत्तार बसले. अब्दुल सत्तार कुठे आहेत? आणि ते मला म्हणाले होते की वरती नाही ना, खाली आहेत, तिकडे. अरे मंत्री, तुम्ही आज तिकडे बसलेला आहात. असाच हा एकनाथ शिंदे देखील बाळासाहेबांचं भाषण ऐकायला इथे बसायचं समोर. आणि बाळासाहेबांचे विचार आपल्यामध्ये बसून, या मैदानात बसून ऐकणारा हा शिवसैनिक आहे. तेव्हा कुठं गाड्या घोड्या, ट्रक टेम्पोमधून टपावर बसून गुलाल उधळत, ढोल ताशे बडवत आपण सगळेजण बाळासाहेबांचे विचार ऐकायला येत होतो. आणि बाळासाहेबांनी दसरा मेळाव्यातूनच गर्व से कहो हम हिंदू हैचा नारा दिला, घोषणा दिली. आणि संपूर्ण देशामध्ये हिंदुत्वाची लाट पसरली, हिंदुत्वाचा जयघोष होऊ लागला. याचे साक्षीदार आपण सगळे आहोत. आणि तो आपण सगळ्यांनी प्राणपणाने जपला. सत्तेवर लात मारली, सत्तेची खुर्ची सोडली, परंतु बाळासाहेबांचा विचार खाली पडू दिला नाही. पण कुठे बाळासाहेबांचा विचार,
आणि कुठे सत्तेसाठी ही लाचारी आज आपण पाहतोय. हे दुर्दैव आहे. मैदान नाही, विचार महत्वाचा आहे. जिथे बाळासाहेबांचे विचार तेच आमच्यासाठी शिवतीर्थ आहे. मी या राज्याचा मुख्यमंत्री आहे. मी गेल्याही वर्षी शिवाजी पार्क मध्ये आपला दसरा मेळावा करू शकलो असतो, परंतु राज्याचा प्रमुख म्हणून या राज्यामध्ये सुख शांती शांतता असली पाहिजे म्हणून गेल्या वर्षी आपण बेकेशी आपला मेळावा केला. काही लोक म्हणाले तुम्ही शिवाजी पार्क आपलं सोडायला नको, परंतु मी त्यांना सांगितलं जिथे बाळासाहेबांचे विचार खुल्याम मांडता येतात, बिनधास्तपणे बोलता येतं, तेच आपलं शिवतीर्थ आहे. आणि म्हणून आज ज्या काँग्रेसचे बाळासाहेबांनी वाबाडे काढले, ज्यांना कधी आपल्याजवळ उभं केलं नाही, अशा भ्रष्टाचाराचे ज्यांनी वाबाडे काढले त्यांचे गोडवे आता गायले जात आहे. काय अपेक्षा करणार आपण? आज सावरकरांचा अपमान ज्यांनी केला तो मणिशंकर अय्यर याला बाळासाहेबांनी जोडे मारण्याचं काम केलं. जोडे मारले आणि त्याच काँग्रेसचे जोडे आज हे लोक उचलताय. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि पुढे आणखी काय होईल काही सांगता येणार नाही. कुर्निसाद काय करतायत, दिल्लीला कुठे जातायत, कुणाच्या समोर वागताय, हे सगळं आपल्याला माहित आहे. ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी म्हटलं होतं माझी जेव्हा काँग्रेस होईल तेव्हा मी माझं दुकान बंद करेन, हे बाळासाहेबांचे शब्द होते. आणि आता हे आम्हाला एक फुल दोन हाप म्हणणारे, एक फुल एक हाप, कधी आपल्या बरोबर असल्यासोबत आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करतील तरी सुद्धा आश्चर्य वाटायला नको आपल्याला. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ज्या शिवतीर्थावर गर्व से कहो हम हिंदू याचा नारा दिला, तिथूनच गर्व से कहो हम काँग्रेसी आहे, गर्व से कहो हम समाजवादी आहे, गर्व से कहो हम हिंदुत्व विरोधी आहे, असे वक्तव्य होता. काय अपेक्षा करणार? आणि म्हणून बाळासाहेबांच्या विचाराला तुम्ही मूठ माती कधीच दिली आहे. रामदासबाई मगाशी म्हणाले बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम, या हिंदुत्वाची बेईमानी कोणी केली? तुम्ही केली, तुम्ही केली. आणि म्हणून काँग्रेस, समाजवादी, पुढे MIM कोणाला डोक्यावर बसलंय, कोणाला खांद्यावर घेतलंय, कोणाला कडेवर घेतील काही सांगता येणार नाही. उद्या MIM आणि OWC बरोबर यांची युती होईल. तेही कमी पडलं तर जे आता इस्रायल आणि हमासची लढाई सुरू आहे, हमासची संघटना दहशतवादी संघटना आहे, त्यांची गळाभेट घेतील. हिजबुल मुजाहिद्दीन, लष्कर-ए-तोयबा यांची गळाभेट घेतील. किती लाचारी करणार स्वार्थासाठी, खुर्चीसाठी. आणि शिवसैनिकांचं तर काय, त्यांना घेणं देणं आहेच नाही. शिवसैनिक मेला काय, जगला काय, त्यांना काही पडली नाही. मी आणि माझं कुटुंब याच्या पुढे काही नाही. मला आठवतंय एक शिवसैनिक, त्याचं नाव सुमंत रुईकर, हा शिवसैनिक पायी चालत तिरुपतीला चालला होता. कुणासाठी? यांना मुख्यमंत्री करण्यासाठी. त्याचा मृत्यू झाला दुर्दैवाने. त्याची विचारणा सोडा, साधी विचारपूस नाही. आधार देणं तर दूर, परंतु मी तेव्हा मुख्यमंत्री नव्हतो, पण तुमच्यातलाच एक कार्यकर्ता होतो.
सुमंत रुईकर याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो, त्याला राहण्याचं घर नव्हतं, त्याचं घर बांधून दिलं, त्याला आधार दिला, त्याच्या परिवाराला. यांना काही देणं घेणं नाही, अशी एक नाही अनेक उदाहरणं. आणि म्हणून त्यांच्या पापामध्ये आपण सहभागी नाही याचं समाधान आपल्याला आहे. आणि म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे बाळासाहेब ज्यांना गाडायची भाषा करायची त्यांना तुम्ही डोक्यावर घेऊन नाचताय. समाजवाद्यांचे पाय काय धरताय? राम मंदिरासाठी काढलेली रथयात्रा कोणी अडवली हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. कार सेवकांवर गोळीबार कोणी केला हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. साहेबांनी ज्यांना ज्यांना नाकारलं त्यांचे तळवे चाटायचं काम तुम्ही करताय. त्यामुळे गद्दार कोण, महागद्दार कोण, जनता सुज्ञ आहे. मगाशी भाईनी त्याचा उल्लेख केलेला. आणि म्हणून मला सांगा, तुम्हाला मी विचारू इच्छितोय की बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचा गळा घोटला तर चालेल का? चालेल? गर्व से कहो हम काँग्रेस के साथ है हे म्हटलेलं आपल्याला चालेल? आज काय चालू आहे? हेच तर सुरू आहे. आणि त्यांच्यामध्ये चढाओढ लागलेली आहे. खरं म्हणजे ज्या हिंदुत्वासाठी बाळासाहेबांनी आपल्या मतदानाचा हक्क गमावला, हिंदुत्वासाठी मला आठवतंय रमेश प्रभूंची निवडणूक होती आणि त्यावेळेस हिंदुत्वासाठी हक्क गमावला, आमदारकी गमावली, इतर खासदार आमदारांची देखील लोकप्रतिनिधित्व धोक्यात आलं, तरी सुद्धा बाळासाहेबांनी कधी हिंदुत्वाचे विचार सोडले नाही. फायद्या तोट्याचं कधी त्यांनी विचार केला नाही. आणि ज्यांनी बाळासाहेबांच्या मतदानाचा अधिकार काढून घेतला त्यावेळेस त्यांनाच तुम्ही आज डोक्यावर घेऊन नाचताय. हे कटू सत्य आहे. आणि म्हणून मी एकच सांगतो, हिंदुत्वाचा विचार घेऊन आपलं सरकार पुढे चाललंय, बाळासाहेबांची भूमिका घेऊन आपण पुढे चाललोय. असं असलं तरी सुद्धा आज इतर धर्मियांचा, इतर समाजाचा आपण सन्मान करतोय, त्यांचाही आदर करतोय, त्याचा सन्मान करत आपण पुढे जातोय. अब्दुल सत्तार आपल्या कार्यकर्त्यांमध्ये बसलाय, शिवसैनिक म्हणून. साबीर शेख बाळासाहेबांच्या काळात मंत्री होते. हे आमचं हिंदुत्व आहे, ही आमची शिवसेना आहे. सत्तेसाठी कधी, खुर्चीसाठी आम्ही तडजोड केली नाही, करणार नाही. आणि म्हणून आज अब्दुल सत्तार पण आमच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहे. स्वतः एसटीच्या गाडीमध्ये बसून कार्यकर्त्यांसोबत आले आणि ते कार्यकर्त्यांबरोबर बसले. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. खरं म्हणजे रक्ताचं नातं सांगणाऱ्यांनीच बाळासाहेबांच्या विचाराचा गळा घोटलाय. त्यांची बांधिलकी फक्त आणि फक्त पैशाशी, विचारांशी नाही. त्याने कुठली सीमा ठेवली नाही. निर्लज्जपणाचे कळस सगळे गाठले. निवडणूक आयोगाने आपल्याला शिवसेना आणि धनुष्यबाण अधिकृतपणे दिल्यानंतर यांनी शिवसेनेच्या खात्यामधले 50 कोटी रुपये बँकेकडे मागितले. बँकेने नकार दिला. बँक म्हणाली निवडणूक आयोगाने शिवसेना एकनाथ शिंदेना दिली आहे, त्यामुळे 50 कोटी देता येणार नाही. निर्लज्जपणे त्यांनी पत्र आपल्याकडे पाठवलं. 50 कोटी. अरे तुम्ही आमच्यावर 50 खोक्याचे आरोप करता आणि 50 खोके आमच्याकडेच मागता.
तुम्हाला सांगू इच्छितो, या एकनाथ शिंदेने क्षणाचाही विलंब न लावता 50 कोटी द्यायला सांगितले. मी सांगितले यांचं प्रेम फक्त पैशावर आहे, बाळासाहेबांवर नाही, विचारांवर नाही. पण खोके आणि ओके मी बोलणार नाही, कारण खोके त्यांना पुरत नाहीत. त्यांना जवळून ओळखणारे म्हणाले, यांना खोके चालत नाही, यांना कंटेनर पाहिजे, कंटेनर. आणि त्याचा साक्षीदार माझ्यापेक्षा दुसरा कोण असू शकतो? फक्त बोलत नाही, योग्य वेळेला बोले. आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांच्या, आणि खरं म्हणजे मगाशी जे रामदासबाईंनी म्हणाले गद्दार महागद्दार, मग मी म्हणतो खरे खोकेबाज कोण, खरे गद्दार महागद्दार कोण? ज्याने बाळासाहेबांच्या विचाराशी बेईमानी केली, ज्याने हिंदुत्वाशी बेईमानी केली, ज्यांनी मतदारांशी बेईमानी केली. कारण शिवसेना आणि भाजपा म्हणून आपण निवडणूक लढवली. एका बाजूला बाळासाहेब, दुसऱ्या बाजूला मोदी साहेब. आणि खुर्चीसाठी आपण तडजोड केली, मतदारांशी बेईमानी केली. सत्तेच्या मोहापायी काँग्रेसच्या नादाला लागून छत्रपती शिवाजी महाराजांना देखील विसरले. शिवाजी महाराजांची वाघनखं जी आहेत ती लंडनहून आपण इकडे आणण्याचा एमओयू केला. त्या वाघनखांवर संशय व्यक्त केला. शिवाजी महाराजांच्या शौर्यावर अशा अवलादी संशय घेऊ लागल्या. आपण सगळ्यांनी अभिमानाने जी वाघनखं जी आहेत त्याचं स्वागत करायचं सोडून त्याच्यावर संशय घेऊ लागले. मी तेव्हा देखील म्हणालो होतो की आणि आता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सोडलाय आणि अफजल खानाचा आदर्श स्वीकारलाय, म्हणून अशा प्रकारच्या बाता होऊ लागल्या. आणि यांच्याकडून काय अपेक्षा करणार दुसरी? मला काल पत्रकारांनी विचारलं, तुमचा दसरा मेळावा उद्या आहे? बोल हो. तिकडे देखील एक मेळावा आहे. मी म्हणालो तो मेळावा दसरा मेळावा नाही, तो शिमगा आहे. कारण वर्षभर आमच्या सगळ्यांच्या नावाने, मोदीजींच्या नावाने, सरकारच्या नावाने, एकनाथ शिंदेच्या नावाने शिमगा सुरू असतो. त्यामुळे तो शिमगा आहे. आताही तेच सुरू असेल, आताही ती टोमणे सभा सुरू असेल. फक्त एकच, सरकार पडणार, अनधिकृत सरकार, मुख्यमंत्री बदलणार आणि मोदीजी आज देशाचं नेतृत्व करताय त्यांच्यावर टीका करणार. मग त्यांनी खरं म्हणजे दसरा मेळावा शिमग्याला घ्यायला पाहिजे ना. तो त्यांनी शिमगा म्हणून साजरा करावा. खरं म्हणजे बाळासाहेबांना मी शब्द दिला, म्हणाले शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवणार, शिवसैनिकाला पालखीत बसवणार. आम्ही सगळे विचार करू लागलो, कुठल्या शिवसैनिकाला बसवणार, कुठल्याला संधी मिळणार. परंतु हे महाशय टुनकन उडाले आणि टुनकन त्या खुर्चीत जाऊन बसले. सगळं सोडून दिला, मागचा पुढचं सगळं सोडलं आणि म्हणाले मला कुठं व्हायचंय. पवार साहेबांनी सांगितलं. पवार साहेबांकडे 2 माणसं पाठवली तुम्ही आणि उद्धव ठाकरेंच्या नावाची शिफारस करा म्हणून पवार साहेबांना विनंती केली. हे काय लपत नसतं. तुमचं तर 2004 पासूनच बसायचं. रामदासबाई आणि गजाभाऊना इकडे यांना माहिती आहे, 2004 पासून सगळ्यांना त्यांना माहित आहे. परंतु ते जुगाड लागत नव्हता. जसं विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल आले लगेच त्यांनी सांगितलं आम्हाला सगळे दरवाजे मोकळे आहेत. अरे तुम्ही युतीमध्ये लढले,
दुसरे कसे काय दरवाजे शोधायला लागले? आणि म्हणून त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, फक्त दाखवायचं नव्हतं. सगळ्यांना त्यांचे चेहरे, एक चेहरा आहे पण त्या चेहऱ्याच्या मागे दडलेले आहेत. कुठलं तरी एक गाणं आहे ना, एक चेहरे के पीछे कई चेहरे काय तरी आहे ना, कई चेहरे लगा लेते लोग, असं आहे. त्यामुळे भोळेपणाने जे तिकडं आहेत त्यांनी सावध व्हावं. चेहऱ्यावर जाऊ नका. अरे पोटातलं पाणी पण हलून दिलं नाही त्यांनी. पोटात एक, पोटात एक, असं आमचं काम नाही. पण मी त्याचा साक्षीदार आहे. अरे शेवटपर्यंत कळून दिलं नाही, चेहऱ्यावर दाखवलं नाही. हीच तर खरी कमाल आहे. ते आपल्याला जमत नाही. आणि म्हणून सीतेचं हरण करण्यासाठी रावणाने साधूचं वेश घेतला होता, साधूचं रूप धारण केलं होतं. आणि तो साधू खरं म्हणजे हे मुख्यमंत्री बनण्यासाठी संधी साधू बनले. संधी साधू बनले हे आपल्याला मी सांगतो. याच्यामध्ये खूप आणखी काय काय, पण योग्य वेळी मी सांगेन. तुम्ही शिवसैनिक म्हणून इथे आहात, व्यासपीठावर बसलेले नेते इकडे आहेत. यांनी बाळासाहेबांच्या साक्षीने, साथीने शिवसेना मोठी केली, वाढवली, खस्ता खाल्ल्या. आता तर गाड्या घोड्या सगळं. या काळामध्ये या सर्व नेत्यांनी शिवसेना वाढवण्याचं काम केलं. तुम्ही आम्ही सगळ्यांनी अंगावर शेकडो केसेस घेतल्या, जेलमध्ये गेलो, परंतु कधी घाबरलो नाही. तुमच्यावर किती केसेस आहेत सांगा बरं एकदा? किती आंदोलनात लाट्याकाट्या खाल्ल्या ते सांगा. तुम्ही तुरुंगात जाणाऱ्यांची साधी विचारपूस तरी केली का हो? कधी नाही. बाळासाहेब पोलीस स्टेशनला पण जायचे. म्हणून बाळासाहेबांच्या विचाराचा झंझावात इकडे दिसतोय. बाळासाहेबांच्या विचारांचा झंझावात इकडे दिसतोय. आणि म्हणून काल मला एका मीडियाने विचारलं, माजी मुख्यमंत्र्यांनी म्हणाले बिर्याणी खाऊ घालणार आहेत म्हणून हे सगळे इकडे जमा होणार आहेत. मला सांगा, तुम्ही बिर्याणीच्या साठी आलात इकडे? तुम्ही आलात हिंदुत्वासाठी, दसरा मेळाव्यासाठी, बाळासाहेबांसाठी. आणि आपल्या प्रेम करणारी सगळी माणसं आली. अरे तुम्ही त्यांच्या तोंडातला घास मोजायला लागले. तुम्ही कधी कोणाला दिलं नाही. तुमची देना बँक नव्हती, घिलेना बँक होती. फक्त घ्यायचं तुम्हाला माहित होतं. शिवसैनिकाच्या पोटात जर 2 घास गेले तर तुमच्या पोटात का दुखतंय? पोटात का दुखतंय? हे असा नेता नसतो, अशी राज्यकर्त्याची भावना नसते, असा पक्ष मोठा होत नाही. जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या सुखदुःखामध्ये उभं राहावं लागतं, त्यांना बळ द्यावं लागतं, त्यांचा आधार द्यावा लागतो, तेव्हा पक्ष मोठा होतो. असा मोठा होत नाही. आणि म्हणून आज खरं म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा सांगणाऱ्यांनी खरं म्हणजे स्वतःचा चेहरा आरशामध्ये पाहावा, आरसा पाहावा. तुम्हाला तुमची लाज वाटल्याशिवाय राहणार नाही. एवढे मुखवटे तुम्ही लावून ठेवलेत की तुम्हालाही कळत नाही की कुठला मुखवटा कधी वापरायचा. आणि म्हणून इतकी वर्ष आपण सगळेजण, मला देखील ओळखताय. मला सांगा, हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाला तरी त्याच्यात काय बदल झालाय? त्याच्यात काय बदल झालाय? हा मुख्यमंत्री असला तरी मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. कार्यकर्ता माझ्यातला मी मरू दिला नाही.
कालही मी कार्यकर्ता म्हणून, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला सगळ्यांना जेवढे आले माझ्या व्यासपीठावर आहेत ते, या सगळ्यांना माझा मुख्यमंत्री समजतो, माझा मुख्यमंत्री समजतो. आजही रस्त्यावर उतरून मी काम करतोय. एका शेतकऱ्याच्या कुटुंबातला, एक गरीब कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाल्यामुळे एवढा काय आटापिटा करताय, एवढा का पोटसूळ उठलाय तुम्हाला सांगा. का शेतकऱ्याच्या मुलानं मुख्यमंत्री होऊ नये? शेतकऱ्याचा मुलगा हेलिकॉप्टरमध्ये फिरतो त्याच्यावर टीका करता का? शेतकऱ्याच्या मुलानं हेलिकॉप्टरमध्ये फिरू नये का? फक्त धनदांडगे आणि सरंजामदार सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यानेच मुख्यमंत्री व्हावं असं काय नियम आहे? मला सांगा. मी सगळ्यात आधी मुख्यमंत्र्यापेक्षा तुमच्यासारखा शिवसैनिक पहिला आहे. मी शिवसैनिक, आणि म्हणून तिथं बसलेला माणूस आज इथं पोचलाय. धाडस करून, हिम्मत करून, सरकार आडवं करून तेवढे हिम्मत लागते ती दाखवले. बाळासाहेबांची हिम्मत, बाळासाहेबांचं प्रेम, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं शिकवण. आणि म्हणून भविष्यात देखील तुमच्यातलाच एक जण उद्या इथे येऊन मुख्यमंत्री झाला पाहिजे अशी माझी भावना, अशी माझी भावना. पण हे कोणाला पटेल? या सरंजामदारांना पटेल, रुचेल नाही. कारण त्यांना वाटतं आमची मक्तेदारी आहे, आमची मालकी आहे. अरे तुमची मालकी कोणामुळे? हे लाखो करोडो शिवसैनिक घरादारावर तुळशी पत्र ठेवून शिवसेना मोठी करतात, आमदार खासदार निवडून आणतात, म्हणून तुम्हाला पद मिळतात. तुमची मक्तेदारी नाही, तुमची मालकी नाही. आणि म्हणून जसं मोगलांच्या काळामध्ये त्यांच्या घोड्यांना देखील पाणी पिताना संताजी धनाजी दिसायचा, तसा एकनाथ शिंदे तुम्हाला सलतोय, खुपतोय. काय पाप केलं मी? हिंदुत्व वाचवलं, तुमचा धनुष्यबाण, तुमची शिवसेना गहाण टाकलेली सोडवण्याचं काम मी केलं. हे काय माझं पाप आहे? काय एवढी पोटदुखी? काय एवढं मनामध्ये शल्य? काय हे द्वेष? पहिल्या दिवसापासून तेच मुख्यमंत्री कसा झाला, मुख्यमंत्री पडणार, सरकार गडगडणार. किती ज्योतिष बघितले, आणखी मजबूत होत गेलं सरकार. देवेंद्रजी आणि मी काम करत होतो, अनेक निर्णय घेतले, मी पुढे सांगतो. आणि नंतर या राज्याला विकासाच्या मुद्द्यावर अजितदादांनी देखील सपोर्ट केला, पाठिंबा दिला. आज 210 आमदार आज आपल्या सरकारच्या पाठीशी आहे. 210. कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते. मग तुम्ही आता सरकार पडणार पडणार म्हणून थकलात, आता मुख्यमंत्री बदलणार बदलणार म्हणून सुरू केलं. पण जोपर्यंत ही तमाम जनता माझ्या बरोबर आहे तोपर्यंत मला पदाची कुठली चिंता नाही, पदाची लालसा नाही. आणि म्हणून मी G20च्या जगभरातल्या आलेल्या परिषदेमध्ये देखील उपस्थित असतो आणि मुंबईतल्या नाले सफाईची पाहणी करायला नाल्यात देखील उतरतो. हा एकनाथ शिंदे आहे. दाओस मध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये
जागतिक आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये देखील हा एकनाथ शिंदे उपस्थित असतो आणि गोरगरिबांच्या वसाहतीमध्ये शौचालयांची पाहणी करायला देखील हा एकनाथ शिंदे जातो. मला बिलकुल त्याची लाज वाटत नाही, कारण मी सर्वसामान्य माणसातला शिवसैनिक आहे. मी खूप आयुष्यामध्ये खड्डे टोपे खाल्ले. मी शाखा प्रमुख ते आज मुख्यमंत्री झालोय. माझ्या परिवाराला मी कधी वेळ दिला नाही, माझ्या आई वडिलांना कधी वेळ दिला नाही, माझ्या पत्नीला वेळ दिला नाही, माझ्या मुलांना वेळ दिला नाही, मी कुणालाही परिवाराला वेळ दिला नाही. माझा परिवार हा महाराष्ट्र समजून शिवसेना एक शिवसेना म्हणून काम केलं. हा माझा गुन्हा आहे, ही माझी चूक आहे. माझी आई मृत्यूशय्येवर होती, त्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका होत्या. मी गावीत यांचा प्रचार करायला गेलो. जवाहरलाल घाट चढत असताना मला फोन आला. डॉक्टर म्हणाले तुम्ही तातडीने या. मी त्यांना म्हणालो माझा प्रचार आहे. गावी त्यांनी कार्यक्रम लावले होते. मी डॉक्टरला सांगितलं मी येतो. मी सगळं आटपून 9 वाजता पोचलो. माझ्या आईचा जीव आणि माझ्या आईचा मृत्यू झाला होता हे कटू सत्य मला माहित होतं, परंतु मी शब्द गावीत आणि तिथल्या कार्यकर्त्यांना दिला. मी तो पाळला. हा काय माझा गुन्हा आहे? ही काय माझी चूक आहे? असे अनेक प्रसंग आहेत माझ्या आयुष्यामध्ये. मी खूप दुःख भोगलेली आहे, मी संघर्ष केलाय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी माझ्या पाठीशी उभे राहिले नसते का एकनाथ शिंदे तुम्हाला इथं दिसला नसता. का एवढा वैर माझ्या बरोबर? का मत्सर? का द्वेष? का मी राजकीय माझी पार्श्वभूमी नाही म्हणून? माझा बाप मंत्री नाही, खासदार नाही, आमदार नाही म्हणून? आणि म्हणून तुम्ही किती काही केलं तरी सुद्धा या ठिकाणी एकनाथ शिंदे मागे हटणार नाही. कोविडच्या काळात तुम्ही घरी बसला होता. कोविडच्या काळात हा एकनाथ शिंदे पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये गेला, पोलिसांना भेटला, रुग्णांना भेटला, डॉक्टरांना बळ दिलं, रेमडेसिवीर सगळं उपलब्ध करून दिलं. हा एकनाथ शिंदे स्वतःचा जीव धोक्यात घालून हे करत होता. मी कधी जीवासाठी घाबरलो नाही. परंतु तुम्ही काय केलं? कोविडमध्ये लोक मरत होते, तुम्ही घरी बसून पैसे मोजत होता. डेड बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले, खिचडीमध्ये पैसे खाल्ले, ऑक्सिजन प्लांट मध्ये पैसे खाल्ले, कोविड सेंटर मध्ये पैसे खाल्ले. 300 ग्राम खिचडीच्या जागेवर तुम्ही 100 ग्राम खिचडी देत होता रुग्णांना. कुठं फेडणार हे पाप? तुम्हाला याचं उत्तर द्यावंच लागेल. याचं उत्तर तुम्हाला लोक विचारल्याशिवाय राहणार नाही. मुंबई महापालिकेच्या कामामध्ये, इथं मुंबई महापालिका समोर आहे, या कामात दरवर्षी तुम्ही रस्ते दुरुस्तीमध्ये करोडो रुपये घेऊन काळ्याचं पांढरं, पांढऱ्याचं काळं करत होता. आमचं सरकार आल्यानंतर चहलला बोलावलं. मी आणि देवेंद्र फडणवीसजींनी म्हणालो हे सगळे खड्डे गायब झाले पाहिजे, कॉन्क्रीटचे रोड झाले पाहिजे. काय प्रॉब्लेम आहे? म्हणाले काहीच नाही. पण दरवर्षी त्याच्यातून पैसे खाण्याला जो मार्ग होता तो बंद आम्ही केला आणि सगळे कॉन्क्रीटचे रस्ते पुढच्या 2-2.5 वर्षात मुंबई खड्डे मुक्त होणार. मुंबई सगळे कॉन्क्रीटचे रस्ते होणार. मुंबई सुशोभित होईल. मुंबईमध्ये सोयी सुविधा देण्याचं काम आपण करतो. आणि म्हणून आज आपण जर पाहिलं पूर, मुंबईमध्ये पूर यायचा, रस्ते जलमय व्हायचे. मी नाले सफाईकडे पाहणी केली.
तुम्ही इतके वर्ष मुंबईला तुंबई होण्यापासून थांबवलं नाही, पण आम्ही एका वर्षात चमत्कार केला आणि मुंबईमध्ये या पावसाळ्यात पाणी भरू दिलं नाही भरून दिलं आम्ही. आणि म्हणून मी जीवाची पर्वा न करता काम करतो. मला अनेक जण म्हणाले इर्षाळवाडीत वरती गडावर जाऊ नका. मी विचार केला. माझे सहकारी मंत्री होते तिकडे, ते म्हणाले साहेब तुम्ही जाऊ नका. मी विचार केला, तिकडे मला म्हणाले ऊन वारा पाऊस वादळ सगळं आहे. वरती आपले NDRF गेलं होतं, आपले अत्यावश्यक सेवेचे लोक गेले होते. तिथे ज्यांच्या कुटुंबांची लोक मेले होते ते परिवार होता. हा एकनाथ शिंदे चिखल तुडवत वर पोचला. 2.5 तास लागले. तुम्ही आलात तिकडे व्हॅनिटी व्हॅन मध्ये बसलात, मीडियाशी बोललात, निघून गेला. अरे ते तर सोडा, 26 जुलै 2005च्या महापुरामध्ये बांद्र्यामध्ये सगळीकडे पाणी भरलं होतं. बाळासाहेबांना एकट्याला सोडून तुम्ही 5 स्टार हॉटेलमध्ये गेला. 5 स्टार हॉटेलमध्ये बाळासाहेबांना तिथे पाण्यात मातोश्री सोडून तुम्ही गेलात. तुम्ही बाळासाहेबांचे होऊ शकत नाही, ते तुमचे आमचे काय होणार? या विचार करण्याची आवश्यकता आहे. हा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि एकदा का त्यांनी ठरवलं एखाद्याचा काटा काढायचा की बरोबर ते काटा काढतात. ते उदाहरण मी आता जास्ती देऊ इच्छित नाही. रामदासबाई इकडे आहेत, मनोहर जोशी तिकडे आहेत, पण एकच सांगू इच्छितो. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एका बैठकीमध्ये, यांचं तर काही कर्तृत्व नव्हतंच, राज ठाकरे एवढी मेहनत करतायत त्यांच्याबद्दल 2 शब्द चांगले बोलले. लगेच दिघे साहेबांचे पंख छाटण्याचं काम सुरू झालं. त्यांना ज्या पद्धतीने वागवलं त्याचा साक्षीदार मी आहे. अपघात झाल्यानंतर बघायला आले नाही, अंत्ययात्रेला आले नाही. समाधी त्यांची आम्ही बांधली, सगळ्यात मोठी समाधी बांधली. त्या समाधीला देखील आपण आला नाही. आणि मी जेव्हा गेलो तेव्हा मला विचारलं, आनंद दिघेंची प्रॉपर्टी कुठं आहे? अरे तो फकीर माणूस, त्याच्याकडे काय प्रॉपर्टी असणार? कुठे तुम्ही विचारताय? आणि म्हणून मी एवढंच सांगतो, आज इकडे जमा आहेत, तिकडे छाती बडवतायत, मर्द आहोत. मर्द सांगावं का लागतं तुम्हाला? का लागतं? मी एवढंच सांगतोय, ही सभा ही बाळासाहेबांच्या शिवसैनिक मर्दांची आहे आणि तिकडे आहे ती हुजरे आणि कारकुनांची आहे. काल झालेल्या पदवाटपामध्ये देखील आपण पाहिलंय की कुणाला पद दिली आहेत. आणि म्हणून माझी जिकडे तिकडे लोक आहेत त्यांना सूचना आहे, या कारकुनांच्या सोबत काम करायचं त्यांच्या हाताखाली, की जे जनतेची अहोरात्र सेवा करतात त्यांच्याबरोबर काम करायचं. एकदा ठरवा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की खूप मोठ्या प्रमाणावर त्यांनी पाप करून ठेवलेली आहे. सरकार असताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा एकही शब्द खाली पडून दिला नाही. मुंबईचा महापौर देखील मी सांगितल्यामुळे देवेंद्रजींनी बिनशर्त सोडून दिला. पण सरकार आल्यानंतर त्यांना हातमध्ये घालण्याचं कट कारस्थान कोणी केलं? तुम्ही. आणि त्याच्यानंतर मलाही माहिती मिळाली की या तुमच्या एकनाथ शिंदेला देखील खोट्या गुन्ह्यात अडकवून डांबण्याचा देखील कट तुम्ही केला. परंतु ते डांबायच्या आत तुमचा टांगा पलटी करून टाकला. आणि म्हणून ह्या घोटाळ्यांच्या सगळ्या चौकशा सुरू आहेत.
मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार म्हणून सांगता मुंबई महाराष्ट्रापासून कुणाचाही बाप तोडू शकत नाही. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राचीच राहणार आणि मुंबईला आंतरराष्ट्रीय शहर दर्जा देण्याचं काम आम्ही करणार. आणि म्हणून सरकारने खूप कामं केलेली आहेत. याच्यामध्ये रखडलेले प्रकल्प तुम्ही अहंकारापोटी मेट्रो बंद केली, अरे कारशेड बंद केलं, समृद्धी बंद केलं, सगळं बंद केलं, पण आम्ही ते सुरू केलं. सिंचनाचे प्रकल्प आम्ही सुरू केले, ॲक्सेस कंट्रोल रस्ते आम्ही करतोय, नवी मुंबईचं विमानतळ आम्ही करतोय, कोकण एक्सप्रेसवे करतोय, कोकण कोस्टल रोड करतोय, नागपूर गोवा शक्तीपीठ आम्ही करतोय, मराठवाड्याचा वॉटर ग्रीड रद्द केलेला आम्ही पुन्हा जिवंत त्याला केलाय, तेही आम्ही करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मगाशी योजनांचं ज्योतिताईंनी सांगितलंय, महिलांसाठी आपण करतोय, लेक लाडकी करतोय, महिला बचत गटांना ताकद देतोय, हे सगळं आपण करतोय. आणि 1 रुपयामध्ये पीक विमा देणारं हे पहिलं सरकार आहे राज्यामधलं, पहिलं. मोदी साहेबांनी 6,000 रुपये जे वर्षाला देतात त्याच्यात राज्याचा हिस्सा पण 6,000 रुपये देण्याचा आपण निर्णय घेतला. हे देखील पहिलं सरकार, पहिलं राज्य आहे देशामध्ये. आणि म्हणून एक नवीन निर्णय, क्रांतिकारी निर्णय अमित भाईंनी घेतलाय, गृहमंत्र्यांनी, सहकार मंत्र्यांनी, की NCEL ला मिळणारा 7,000 कोटीपैकी 50% नफा हा शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. म्हणजे त्यांना आपण भागीदार बनवतोय. आणि म्हणून मोदीजींमुळे आपली अर्थव्यवस्था टिकली नाही, वाढली, 10व्यावरून 5व्यावर आली आणि आता 2027ला ही 3ऱ्यावर येणार. हे आम्ही नाही सांगत, JP मॉर्गन सारखी आंतरराष्ट्रीय संस्था सांगतीये. या जगात नाव आपलं केलं त्यांनी G20चं अध्यक्षपद मिळालं, आपली नाव देशाचं जगभरामध्ये आदराने घेतलं आणि फक्त $5 ट्रिलियन अर्थव्यवस्थेचं लक्ष त्यांनी ठेवलंय. आणि आपण देखील $1 ट्रिलियन लक्ष आपण ठेवतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की फक्त मोदी द्वेष, दुसरं काही नाही. का तर आपल्या देशाचा प्रगतीचा आलेख वाढतोय. पण आज युक्रेन, रशिया आणि इस्रायल, पॅलेस्टाईन हे जे युद्ध चालू आहे याची झळ, थोडी बहुत ताण आपल्यालाही, देशालाही, राज्यालाही पोचू शकतो. आणि म्हणून आपल्या समोर देखील ते अर्थव्यवस्थेचं देखील आव्हान आहे. आणि म्हणून हे राजकारण करण्यापेक्षा हे अडथळे दूर करण्यासाठी देखील मी, देवेंद्रजी आणि अजित पवार हे पूर्णपणे लक्ष घालतोय. उद्योगांना रेड कार्पेट दिलंय, सिंगल विंडो क्लिअरन्स दिलाय, FDI फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये आपलं राज्य मागे गेलं होतं. 1 वर्षात आपण पहिल्या नंबरवर त्याला आणलं, पहिल्या नंबरवर आणलं. ते देखील केलं. रोजगारांना चालना दिली, तरुणांच्या हाताला काम, स्किल लेबर ट्रेनिंग उद्योजक तयार करण्याचा निर्णय घेतला आपण. त्यांना आर्थिक लाभ पण देण्याचं काम केलंय, त्याचा निर्णय घेतलाय. बाळासाहेब म्हणायचे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा, ते आम्ही सुरू केलेलं आहे. आणि म्हणून सरकारी नोकऱ्या मर्यादित असतात, पण या माध्यमातून लाखो युवकांना रोजगार, स्वयंरोजगार देण्याचं काम सरकार नक्की करेल. त्यासाठी आमच्या उपाययोजना सुरू आहेत. आणि म्हणून केंद्र सरकार आपल्या पाठीशी, प्रधानमंत्री मोदी साहेब, गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आपला एकही प्रस्ताव ते नाकारत नाही, आपले सर्व प्रस्ताव मान्य करतात. या राज्याचा सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून मोदी साहेब जेव्हा मुंबईत येतात, महाराष्ट्रात येतात, तेव्हा यांना पोटदुखी सुरू होते, पोटसूळ होतो. त्यांच्यासाठी देखील पोटदुखीला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला, विनामूल्य, जावा पोटदुखी दूर करा. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, 9 वर्षामध्ये मोठी झेप घेतलेली आहे. या आपल्या देशाने आणि प्रधानमंत्री महोदयांनी त्याचं स्वागत केलं पाहिजे. द्वेषाचा अजेंडा बाजूला ठेवा. तुम्ही 2014ला पण हेच केलं, 2019ला पण हेच केलं. मी आताच रावणाचं दहन करून आलोय.
आणि इंडिया अलायन्स हे 10 तोंडी रावणाचं दहन या देशातली जनता केल्याशिवाय 2024ला राहणार नाही. आणि म्हणून किती तुम्ही काय केलं तरी 2014ला मोदीच आले, 19ला पण आले, 24ला पण येणार. आणि या महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 45 लोकसभेच्या जागा आपण त्यांना देणार आणि त्यांना बळकटी देणार. कारण आपली जबाबदारी आहे. मगाशी रामदासभाईने ते उदाहरण सांगितलं, बाळासाहेबांनी सांगितलं मला 1 दिवस पंतप्रधान करा, मी राम मंदिर बांधतो आणि काश्मीरमधलं 370 कलम हटवतो. मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज राम मंदिराचं काम सुरू आहे. 370 कलम मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाने अमित शहा साहेबांनी हटवलं. म्हणजे स्वप्न जे आहे हे पूर्ण केलं मोदी साहेबांनी. म्हणून आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून तेव्हा म्हणायचे मंदिर वही बनाएंगे तारीख नाही बताएंगे असं चेष्टा करायचे. पण मोदी साहेबांनी मंदिरही बनवलं, तारीखही सांगितली आणि आपल्या सगळ्यांना अयोध्येला उद्घाटनाला जायचं आहे. आता विरोध करणारे कुठल्या तोंडाने जातील माहित नाही. आणि म्हणून आज इंडिया आघाडी जी आहे ही अशा भाराभर एक ना धड भाराभर चिंध्या आहेत. म्हणून मी एकच सांगतो, मोदींचे हात बळकट करण्यासाठी महाराष्ट्र खंबीरपणे पाठीमागे त्यांच्या उभा राहील एवढं मी सांगतो. आणि पुन्हा एकदा मी मगाशी त्याचा उल्लेख रामदास कदम साहेबांनी केला, मराठा आरक्षण. मी देखील सर्वसामान्य मराठा कुटुंबातला मी आहे. मला त्यांची दुःख कळतात, वेदना कळतात, मलाही त्याची जाणीव आहे. आपली समिती जी आहे जस्टिस शिंदे यांची समिती खूप काम करते, 24/7 काम करते. आपण क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल केलंय, त्यांनी दाखल करून घेतलंय. एक विंडो आपली ओपन झालेली आहे सुदैवाने. आणि म्हणून कोणावरही अन्याय न करता, कुणाचंही काढून न घेता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे सरकार देणार म्हणजे देणार. या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या मराठा समाजासाठी लढणार, इतर कुणावरही अन्याय न करता. कारण हे सर्व आपले आहे, सर्व समाज बांधव आपले आहेत. आणि म्हणून मी छत्रपतींच्या समोर साक्षीने या ठिकाणी त्यांची शपथ घेऊन सांगतो नाही, मी तिथे जाऊन त्यांच्या समोर नतमस्तक होतो. पण आपल्याला मी सांगतो, मी आपल्याला विनंती करतो, मी आपल्याला आवाहन करतो, टोकाचं पाऊल उचलू नका, आत्महत्या करू नका, आपल्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडू नका, आपल्या मागे असलेल्या मुलाबाळांचा विचार करा. हे सरकार तुमचं आहे. तुम्ही मला सांगा, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते तेव्हा हे आरक्षण देण्याचं काम आम्ही केलं, हायकोर्टमध्ये टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये का टिकलं नाही ते मी आज बोलू इच्छित नाही. त्याला जबाबदार कोण आहे तेही तुम्हालाही माहित आहे, मलाही माहित आहे. योग्य वेळी मी ते बोलेन. पण म्हणून तुम्ही, एवढीच माझी नम्र विनंती आपल्याला आहे, आपल्यासाठी सरकार आहे. सरकार मराठा समाज याला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे. हे जातीमध्ये ओबीसी, मराठा, धनगर, कुणबी, आदिवासी याच्यामध्ये संघर्ष, द्वेष, लढाई, या राज्यात अशांतता पसरवण्याचं काही लोक काम करतायत.
त्यांच्या हातात आपण कोलीत देणार का? म्हणून हा एकनाथ शिंदे जे बोलतो ते करतो. काही लोकांना वाटतंय की एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री पद आता अडचणीत आणू, हा गरीब माणूस झाला कसा मुख्यमंत्री. मी आपल्याला सांगू इच्छितो, मला गोर गरीब जनतेपेक्षा हे मुख्यमंत्री पद महत्वाचं नाही, बिलकुल नाही. आणि म्हणून राज्यातल्या प्रत्येक समाज घटकाला आपल्याला पुढे न्यायचं आहे, त्यांचा विकास करायचा आहे, त्यांना न्याय द्यायचा आहे. यासाठी आपल्याला डबल इंजिनचं सरकार आवश्यक आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज तुम्ही गावागावातून आलेला आहात, त्या ठिकाणी येणाऱ्या लोकसभेमध्ये 48 पैकी 45 पेक्षा जास्तीच्या जागा आपल्याला जिंकायच्या आहेत. सरकारने केलेलं काम लोकांपर्यंत पोचवा. घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शिवसेना, ही मोहीम राबवा. आणि प्रत्येक आज मी जातो, जास्तीत जास्त लोकांना आपल्या बरोबर घ्या. मला आठवतंय, मी जिकडे जिकडे जातो तिकडे सर लोक खुश आहेत, त्यांचे चेहरे बरंच काही सांगून जातात. त्यामुळे शासन आपल्या दारी आणि हे बसले घरी असं आपल्याला करायचं नाही. आपण घराघरात जाऊया, त्यांना आपण बिलकुल न्याय देऊया. आणि मी जाता जाता एवढंच सांगतोय, आपल्याला बाळासाहेबांचे विचार 80% समाजकारण 20% राजकारण हे सूत्र सोडायचं नाही. समोरच्यांनी सोडलंय, 100% राजकारण करू लागले, पण निवडणुकीमध्ये त्यांना मतदार धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. आणि पुन्हा एकदा आपल्याला आपल्या सगळ्यांच्या मदतीने या राज्याचा सर्वांगीण विकास, या राज्याला देशामध्ये नंबर 1 करण्याचं काम आपण करूया, एवढा संकल्प करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, लोकसभेनंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील पुन्हा हा महायुतीचाच भगवा झेंडा फडकेल, अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. माननीय मुख्य नेते, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.